नमस्कार, मी हेमाली मोहिते, झी 24 तास न्यूज विथ सेलिब्रिटी अँकर मध्ये. आज सेलिब्रिटी अँकर म्हणून आपल्या स्टुडिओत जी व्यक्ती आली आहे तिच्या त्याच्यासाठी अँकरिंग करणं हे काही नवीन नाही, कारण अनेकदा अनेक कार्यक्रमांचं सूत्रसंचालन करताना आपण त्यांना पाहिलंय. इतकंच नाही तर मालिका, चित्रपट आणि नाटकांत त्यांचा अभिनयही पाहायला मिळतो. हे कमी की काय म्हणून मालिकांच्या चित्रीकरणाचं बिझी शेड्यूल असतानाही, नाटकांसाठी परदेश दौरे करतानाही मालिकेचे संवाद लिहिणं, कार्यक्रमाच्या अँकर लिंक लिहिणं, नाटकं लिहिणं, कविता करणं हेही अधेमध्ये सुरू असतंच. मराठवाड्यातल्या एका गावातून थेट मुंबईत महाराष्ट्राचा सुपरस्टार या कार्यक्रमात सहभाग घेतला आणि आज निवेदक, अभिनेता, लेखक आणि गायक म्हणूनही तो ओळखला जातो. सध्या रंगभूमीवर त्याचं साखर खाल्लेला माणूस हे नाटक आणि झी युवा वाहिनीवर देवा शपथ ही मालिका त्याची सुरू आहे. स्वागत करूया संकर्षण कराडे यांचं. संकर्षण, खूप खूप स्वागत आहे झी 24 तासच्या स्टुडिओमध्ये. तुमच्याशी बरंच बोलायचं आहे, मात्र आज आपण आधी बातम्यांनी सुरुवात करूया. आपण बातम्या वाचायला सुरुवात करूया. वा, चालेल. मेट्रो सुरू होण्याचे वेध नागपूरला लागलेत. आता केव्हाही मेट्रो सुरू होऊ शकते, पण त्याआधीच मेट्रोने 80 कोटींची कमाई केली आहे. नॉन फेअर रेव्हेन्यूच्या माध्यमातून महामेट्रोने ही कमाई केली आहे, त्यामुळे मेट्रोने प्रवास करणाऱ्यांवरती तिकिटाचा भार कमी होईल. नागपूर मेट्रो झाली मालामाल. प्रवासी वाहतूक सुरू होण्याआधीच कमाई. मेट्रोनं कमावले 80 कोटी रुपये. नागपूर मेट्रोची प्रवासी वाहतूक अजून सुरू व्हायची आहे. ताशी 90 किलोमीटर वेगानं मेट्रो धावणार आहे. मेट्रोचा प्रवास आरामशीर आणि जलद व्हावा यासाठी महामेट्रोनं सुरुवातीपासूनच प्रयत्न केले. प्रवाशांवर तिकिटाचा भार कमी व्हावा यासाठी महामेट्रोनं प्रयत्नांना सुरुवात केली होती. त्याला यश आलंय. नॉन फेअर रेव्हेन्यू म्हणजेच तिकीट भाड्याव्यतिरिक्तचा महसूल वाढवण्यावर महामेट्रोनं भर दिला. त्यातून मेट्रोला 80 कोटींची कमाई झाली आहे. हम लोगों ने 80 करोड रुपये का रेव्हेन्यू अर्न किया अब तक, इवन बिफोर अवर फर्स्ट ट्रेन हैज स्टार्टेड रनिंग. And since there is no fare box right now, so all this is non-fare box revenue. प्रत्येक बांधकामात खर्च, वेळ, जागेची बचत करण्याचा प्रयत्न महामेट्रोने केला, त्यामुळे प्रकल्पासाठी अपेक्षित खर्चाच्या किमान 10% बचत होण्याची शक्यता आहे. शिवाय धावण्यापूर्वीच ट्रान्झिट ओरिएंटेड डेव्हलपमेंट पॉलिसी अंतर्गत वाढवण्यात आलेलं मुद्रांक शुल्क, प्रॉपर्टी डेव्हलपमेंट प्रोजेक्ट मॅनेजमेंट कन्सल्टन्सीचं शुल्क आणि मटेरियल टेस्टिंग यातून मेट्रोनं मोठी कमाई केली आहे. लँड व्हॅल्यू कॅप्चर का कन्सेप्ट ये होता है की जब मेट्रोज आती हैं या मास ट्रांजिट प्रोजेक्ट किसी शहर में आते हैं तो देयर इज अ जनरल राइज इन द प्रॉपर्टी वैल्यू, प्रॉपर्टी प्राइसेस, और उसको कैप्चर करना ये एक इनोवेटिव फाइनेंसिंग का एक जरिया है ये जो नागपुर मेट्रो ने अचीव किया है. मेट्रोच्या नॉन फेअर रेव्हेन्यूमुळे भविष्यात मेट्रोचं भाडं कमी होऊन याचा लाभ प्रवाशांना मिळणार आहे, त्यामुळे मेट्रोची प्रवासी संख्याही जास्तीत जास्त राहील असा विश्वास आहे. अमर काणे, झी मीडिया, नागपूर. मुंबईच्या रस्त्यांवर आजपासून हायब्रिड बस धावणार आहे. MMRDA ने खरेदी केलेल्या हायब्रिड बसेसचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लोकार्पण केलं. 25 हायब्रिड बस आजपासून मुंबईच्या रस्त्यावरती धावू लागल्या आहेत. 31 आसन क्षमता असलेल्या या बसेस बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्स ते नवी मुंबई, ठाणे, कांदिवली अशी धावणार असून 15 ते 100 रुपये असे तिकीट दर असणार आहेत. या बसेसमध्ये प्रवाशांसाठी अत्याधुनिक सुविधा असून ही बस बॅटरी आणि डिझेलवरती चालणार आहे. मेक इन इंडिया अंतर्गत या बसेससाठी केंद्र सरकारकडून 15 कोटी मिळाले आहेत. 25 बसेसच्या खरेदीसाठी 49 कोटी खर्च आला आहे. MMRDA ने या बसेसच्या बेस्ट बसकडे चालवण्यासाठी या बसेस दिलेल्या आहेत. आपण किती रस्ते बांधले तरी देखील ते रस्ते अपुरेच पडतात, आणि म्हणून चांगला पब्लिक ट्रान्सपोर्ट, सार्वजनिक वाहतूक व्यवस्था हेच याच्यावरचं सोल्युशन आहे. आणि म्हणून BKC च्या लोकांना आवडतील अशा प्रकारच्या या हायब्रिड बसेस आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. या ज्या बसेस आहेत या कन्व्हर्टेबल आहेत. भविष्यामध्ये या 100% इलेक्ट्रिक देखील या ठिकाणी होऊ शकतात. ही मला असं वाटतं अत्यंत महत्वाची आणि आनंदाची गोष्ट आहे, कारण महाराष्ट्रामध्ये आमचाही हा प्रयत्न असणार आहे की हळूहळू संपूर्ण पब्लिक ट्रान्सपोर्ट हे आपल्याला इलेक्ट्रिक मोबिलिटीकडे नेलं पाहिजे, ते नेण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत. या बसचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी मेघा कुचिक यांनी.
आज मुंबईच्या रस्त्यांवर हायब्रिड बसेस उतरलेल्या आहेत. आपण जर बघितलं तर माझ्या पाठीमागे एसी हायब्रिड बसेस आहेत. एकूण 25 बसेस आज मुंबईच्या रस्त्यांवर उतरलेल्या आहेत. या बसचं वैशिष्ट्य म्हणजे ही जी बस आहे ही बॅटरी आणि डिझेल अशी दोन्ही याच्यावर चालते. 20 किलोमीटरचं अंतर ही बस आहे ती बॅटरीवर चालते आणि 20 किलोमीटरच्या वर या बसचा वेग गेल्यानंतर ही बस ही आपोआप डिझेलवर परावर्तित होते. आपण जर ही बघितलं तर ही पूर्ण बस एसी आहे. 31 जणांची आसन क्षमता असलेली ही बस आहे. आपण जर बघितले तर ही पूर्णपणे एसी आहे आणि या बसमध्ये वायफाय मोबाईल चार्जिंग अशा विविध सुविधा आहेत. LED आहे. CCTV देखील या बसमध्ये लावण्यात आलेल्या आहेत. बस चालकाला मागचं बघण्यासाठी एक विशेष पुढे आपण बघितलं तर एक विशेष सुविधा आहे. सर्वात वैशिष्ट्य म्हणजे दिव्यांगांना उतरायला आणि चढायला विशेष अशी सुविधा या बसमध्ये आहे. एकूण 25 बसेस आज मुंबईच्या रस्त्यांवर उतरलेल्या आहेत. BKC पासून या बसेस आज सुटणार आहेत. ठाणे कांदिवली नवी मुंबई अशा ठिकाणी आज या बस प्रवास करणार असून अधिकाधिक 100 रुपये तिकीट असं या बसचं तिकीट असणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज या बसचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. मुंबईकरांसाठी आज एक विशेष बस त्यांच्या सेवेसाठी दाखल झालेली आहे आणि आजपासून या हायब्रिड बसेसची सेवा मुंबईकरांना घेता येणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट नितेश सह मेघाकुचिक, झी मीडिया, मुंबई. कुर्ला रेल्वेच्या हार्बर मार्गावरती एक प्रवासी पनवेलकडे जाणाऱ्या लोकलमध्ये चढत असताना चोराने मोबाईल त्याचा चोरला. ही बाब त्या प्रवाशाच्या लक्षात येताच त्याने चोर चोर असा आरडाओरडा केला. ही बाब तिथे तैनात असलेल्या रेल्वे सुरक्षा जवानांच्या लक्षात आली आणि त्यांनी त्वरित या चोराला पकडण्यासाठी धावपळ सुरू केली आणि सुरू झाला चोर पोलिसांचा खेळ. मोबाईल चोर कधी रुळावरनं तर कधी प्लॅटफॉर्मवरनं धावू लागला. त्याच्या मागे RPF जवान धावू लागले. अखेर चोराला जवानांनी पकडलं. हा सर्व प्रकार प्लॅटफॉर्मवरती असलेल्या वेगवेगळ्या CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झाला आहे. या आरोपीला पकडून वडाळा GRP कडे सोपवण्यात आलं. तो संदिग्ध व्यक्ति ट्रैक की तरफ दौड़ता हुआ जा रहा है हार्बर लाइन पे, जिसको उन्होंने पीछा किया. वो जो कि पनवेल एंड से करीब CST नॉर्थ की तरफ भागता हुआ गया, जिसे स्टाफ ने समझदारी से घेर के पकड़ा, चारों स्टाफ ने, और उसे बाद में पकड़ करके इंक्वायरी किया तो उसके पास एक करीब 12,000 का मोबाइल जो चोरी का था, MI रिडीम का, वो मिला. उसके बाद विक्टिम पैसेंजर ने बताया कि जब वो पनवेल के जाने वाली गाड़ी पकड़ रहा था उसी वक्त ये आरोपी उसके हाथ से मोबाइल खींच के भागा था. इसे RPF स्टाफ ने समझदारी से और बुद्धिमानी से घेर के दौड़ा के पकड़ा. बालमजुरी करून घेणं हे कायद्याने गुन्हा आहे, पण राज्याच्या राजधानीत दिवसाढवळ्या बालमजुरी खुलेआम आणि धडाक्यात सुरू आहे. चेंबूर अमर महाल येथे पुलाचं काम सुरू आहे. या कामावर काही लहान मुलं काम करताना दिसत आहेत. नादुरुस्त पोल तोडून दुरुस्तीचं काम सरकारी यंत्रणेतर्फे सुरू आहे, तरीही इथे बालमजूर काम करत आहेत. ही मुलं हातोड्याने काँक्रीट तोडून त्यातील लोखंडी गज काढताना दिसत आहेत. मात्र इथे असलेल्या कर्मचाऱ्याकडे विचारणा केली असता त्याने अजब उत्तर दिलं. ही मुलं बालकामगार नाहीत तर ते चोर आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांना रोखण्याचा प्रयत्न केला असं ते दगड फेकून मारतात असं या सुरक्षा रक्षकाने सांगितलं. काम सुरू असताना इथे कोणाचं लक्ष नाही का? ही चोरी आहे का बालमजुरी आहे? असे अनेक प्रश्न यातून निर्माण होत आहेत. पत्र लेके भागते है, कभी कुछ करते है, कभी कुछ करते है. खम्मा लेके भागा, 2:30 बजे दिन में वहाँ पकड़ा दौड़ते. पुलिस को नहीं बोलते? पुलिस को नहीं बताते क्या? बस लोग का काम है ना भाई पुलिस करना. मुंबईतल्या विक्रोळीच्या टागोर नगर ग्रुप नंबर 6 मध्ये खोदलेल्या खड्ड्यात अडकलेल्या दोन्ही कामगारांना बाहेर काढण्यात यश आलंय. 3-3.5 तासांच्या अथक प्रयत्नांनंतर या कामगारांना बाहेर काढलंय. खोदलेल्या खड्ड्यात पालिकेच्या ड्रेनेज लाईनचं काम सुरू असताना हे दोन कामगार अडकले होते. तब्बल 15 फूट खोल खड्डा आणि दलदल असल्यामुळे त्यांना बाहेर काढण्यात अडचणी येत होत्या. मात्र अग्निशमन दलाच्या जवानांनी अथक प्रयत्न करून दोन्ही कामगारांना बाहेर काढलं. मात्र हे जखमी कामगार झालेत. काम सुरू असताना पालिका प्रशासन सुरक्षेसाठी उपाययोजना करत नसल्यानं कामगारांसोबत नागरिकांच्या जीवही धोक्यात घालत असल्याचं असा आरोप नागरिक करत आहेत. सिवरेज लाईनचं काम चालू असताना दोन मजूर अंदाजे 12-15 फुटापर्यंत काम करत असताना चिखलामध्ये फसले होते आणि आजूबाजूला सगळं डेब्रीज होतं.
आणि ते अडकल्याची आम्हाला माहिती मिळाली अंदाजे 12 वाजता आणि त्याच्यानंतर आम्ही सुरुवातीला एक गाडी नंतर आम्ही एकंदर 3 गाड्या मागून आमच्या जवानांच्या अथक परिश्रमाने आम्ही दोघांनाही सुरक्षित बाहेर काढलेलं आहे आणि आता त्यांना पुढील उपचाराकरता आम्ही हॉस्पिटलला पाठवलेलं आहे राजावाडी हॉस्पिटलला. आता 2 जीव वाचले ते फायर ब्रिगेडचे मुळे वाचले म्हणून आम्ही सकाळपासून तिथे होतो म्हणून जर आता आमचे मुळे बाळे मेले काय झालं तर कोण त्याचा जबाबदार आहे. हा कधी पण आता तुम्ही पाहिजे तर कॅमेरा घरामध्ये घ्या. आमचे सर्व भिंती दराट पडायला लागले कोण ऐकत नाही ते कोणी ना कोणी येतं रस्ता खोदतं काम चालू करतं. ह्या आधी सुद्धा एकदा रस्ता खोदण्यात आलेला आणि त्यातही कामगार फसले होते कारण का खालची जमीन पूर्ण धसते आमच्या घराला पूर्ण तडे गेलेले आहेत त्यामुळे आणि ते कोणीच काहीच कारवाई करत नाही. किती लेटर लिया किती काही करा पण काही म्हणजे काहीच नाही. चीनमधल्या 14व्या आशियाई क्रॉस कंट्री स्पर्धेत भारताच्या संजीवनी जाधवनं 8 किलोमीटरच्या शर्यतीत कांस्यपदक पटकावले. 28 मिनिटे 19 सेकंदात संजीवनीनं शर्यत पूर्ण करत 3रा क्रमांक पटकावला. याच स्पर्धेत भारताची ललिता बाबर 15व्या स्थानावरती राहिली. संजीवनीचं हे 3रं आंतरराष्ट्रीय पदक आहे. इथे घेऊयात एक छोटासा ब्रेक. पाहत रहा Zee 24 तास. रहा एक पाऊल पुढे. Zee 24 तास. रहा एक पाऊल पुढे.